अरे बापरे, किती सुंदर सुंदर साड्या आहेत. आजी आले की मी यांना मागतेच एक साडी घेऊन, पैसे मागते आणि ऑनलाईन ऑर्डर करते. अरे वा, आले हे. या महिन्यात घर कसं चालायचं? पेमेंट खूप कमी झाले. अहो ऐका ना, मला ही साडी घ्यायची आहे, पैसे द्या ना. बघू नंतर, जा तू आधी जा. दुधवाल्याचे, राशनवाल्याचे, रूमवाल्याचे, तरी पण पैसे कमी पडत आहे. कसंच करावं, काय करावं, पैसे. अहो द्या ना मला पैसे, ही साडी घ्यायची आहे. तू जा बरं इथून, जा बरं. आधीच मी माझ्या टेन्शन मध्ये, पाहू नंतर काय. द्या ना. जा जा तू इथून जा. कसं समजून सांगू, सध्या पैसे नाही आहे, मीच आधी टेन्शन मध्ये आहे. हे मला पैसे का बरं देत नाही? पगार तर झाला यांचा, मीच आता पाहते. अरे याच्यात काय आहे? अरे यांच्याकडे तर कमी पैसे आहे, म्हणूनच हे मला म्हणत आहेत की सध्या नाही, नंतर पाहू. यांच्याच खिशातून चोरून चोरून पैसे जमा केलेले आहेत. एवढे तर माझ्याकडे पैसे भरतीलच की जेणेकरून या महिन्याचा खर्च चालेल आमच्या घराचा. एवढे पैसे घेते आणि त्यांच्या खिशात चुपचाप ठेवून देते मी, म्हणजे त्यांना कळणार पण नाही. आणि मी साडी नंतर कधी घेते. भरपूर पैसे आहेत माझ्याकडे सध्या तरी. आणि तसाही संसार हा दोघांनी चालवायचा असतो, त्याच्यामुळे आपल्याच नवऱ्याचे चोरलेले पैसे त्याच्याच कामी पडणार आहेत. पैसे आता त्यांचं भरपूर टेन्शन कमी होणार. हे घ्या बाबा, त्यांचे पैसे त्यांच्याच कामी पडणार. काय करताय ग? मी हे पैसे पैसे काढते. नाही, तुमच्याकडे पैसे. अरे एवढे पैसे नव्हते माझ्याकडे. सॉरी. कळलं मला, बायको ही अशी बँक आहे की तिथले पैसे व्याजासहित परत मिळतात.